नमस्कार, मी मोनाल तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनल टेक अ बाईट मध्ये. आणि आज आपण करतो आहे सर्दी खोकल्यासाठी अगदी घरगुती उपाय. आज आपण करणार आहे विक्स सारख्या अगदी केमिकल नसणाऱ्या गोळ्या. तर बघूया काय काय जिन्नस आपल्याला त्यासाठी लागते. तर मी इथे 1 कप ब्राऊन शुगर घेतलेली आहे. तुम्ही ऊस किंवा साधी साखर जी असते पिठी साखर किंवा पांढरी साखर घेतली तरी चालेल. पाव कप पाणी. त्यानंतर इथे काळ्या मिऱ्यांची पावडर घेतलेली आहे पाव चमचा, लहान चमचा. दालचिनीची पावडर घेतलेली आहे पाव चमचा. लवंगची पावडर घेतलेली आहे पाव चमचा. थोडी साखर आपल्याला लागणार आहे पांढरी, नंतर सांगते कशासाठी. त्यानंतर इथे आलं किसून घेतलेला आहे 1 मोठा चमचा. त्यानंतर आंबे हळद घेतलेली आहे मी 1 मोठा चमचा किसून घेतलेली आहे. तुमच्याकडे आंबे हळद नसेल तर पूड वापरली हळदीची तरी चालेल. त्यानंतर इथे आपण घेतलेला आहे शहद 1 मोठा चमचा. 1 मोठा चमचा आपण इथे लिंबाचा रस घेतलेला आहे. तर सर्वप्रथम एका भांड्यात आपण साखर टाकून द्यायची आहे. पाणी टाकायचं आहे. पाव कपच आपण पाणी घेतलेलं आहे. 1 कप साखर असं प्रमाण घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे दालचिनीची पूड टाकलेली आहे, लवंगची पूड टाकलेली आहे, काळे मिरी टाकून दिलेली आहे. त्यानंतर किसलेली आंबे हळद, आलंच्या ठिकाणी तुम्ही सुंठ पावडर आणि आंबे हळदच्या ठिकाणी साधी आपली हळद पावडर वापरली तरी चालेल, काही हरकत नाही. पण याचा अर्क ताजं जर तुम्ही वापरले तर त्याचा अर्क जास्ती उतरतो, फायदा जास्ती होतो. आता आपल्याला छान घट्टसर पाक करून घ्यायचा. याचा 2 तारी पाक करायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण याच्यात टाकणारे शहद आधी घालायचं नाहीये. शहद जास्ती उकळल्याने त्याचे सगळे जे गुणधर्म असतात ते संपतात. म्हणून सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यात शहद घालायचं आहे. आणि 2 तारी पाक आता आपल्याला बघून घ्यायचंय झालाय की नाही. तर आता आपण हे कसं चेक करायचंय, थोडं पाणी घेऊया आणि त्यात हे थोडं आपलं जे पाक आपण तयार केलेलं आहे ते टाकूया. आणि जर हा गोळा होत असेल, सोबत येत असेल पूर्ण, तर हे तयार आहे. तर या ठिकाणी हे बघू शकता तुम्ही छान गोळा तयार होतोय. त्याचा अर्थ आपला हा पाक छान 2 तारी झालेला आहे. आणि आता आपण एका स्ट्रेनरनी याला छान गाळून घेऊया. गाळते मी याच्यासाठी आहे कारण मी इथे आंबे हळद आणि आलं ताजं वापरलेलं आहे, जेणेकरून त्याचे जे रेषे असतात ते कॅन्डी मध्ये येऊ शकतात. खाताना ते छान वाटणार नाही लहान मुलांना वगैरे. तर जर तुम्ही पावडर मध्ये सगळे जिन्नस वापरत असाल तर गाळायची काही गरज नाहीये. तर इथे छान गाळून घेते मी आणि छान असं स्ट्रेन करून घ्यायचं. पूर्ण त्याचा अर्क त्याच्यात निघाला पाहिजे. जर तुम्ही गुळाचा जर पाक करत असाल तर हळूहळू पाणी घालायचंय. गुळाला पाणी कमी लागेल 2 तारी पाक व्हायला. तर आता मी एका ट्रे मध्ये पार्चमेंट पेपर टाकून अगदी अर्धा चमचाभर हे लिक्विड टाकून देते आहे. खूप छान होतात या गोळ्या आणि खूप इझी आहे. तुम्ही कुठे जात असाल तर तुम्ही सोबत याला कॅरी करू शकता. तर अशा आपण सर्व लिक्विड असं थोडं पसरून देणार आहे. आणि हे बघू शकता तुम्ही छान असं सर्व गोळ्या तयार झालेल्या आहे. याला थोडा वेळ बाजूला ठेवूया, 15-20 मिनिटं सेट होतात त्या छान. आणि मग याच्यावरती आपण जी पिठी साखर घेतलेली आहे पांढरी, ती याच्यावरती थोडी अशी भुरभुरून देणार आहे, जेणेकरून हे एक दुसऱ्यांना चिटकणार नाही. तर असं याला आता 2-3 तास आपण बाजूला ठेवून देऊया. रूम टेम्परेचर वरतीच छान सेट होतात. तर तुम्ही बघू शकता आता 1 ते 2 तासानंतर मी याला बघते आहे तर छान हे निघतंय. तर आपल्या गोळ्या पूर्णपणे तयार आहे. एक स्वच्छ काचेचा बाटली तुम्ही याला स्टोर करून रूम टेम्परेचर वरती ठेवू शकता. काहीही होत नाही, याला खूप छान राहतात बराच दिवस. तर या थंडीत या येत्या सीझन मध्ये तुम्ही पण या घरगुती थंडीचा उपाय करून बघा. खोकल्यासाठी खूप गुणकारी आहे. आणि कशा झाल्या मला नक्की कळवा, काय फायदा झालाय तो पण कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप